मस्त असं सुगंध येता नॉनव्हेजच्या दिवशी असं सुगंध कधी बसतं आणि कधी खातं आणि शिंपले दिसतात भले चार असांदे ही बघा हो इली बघा समुद्रातून आणल्यात ताज्या शिंपल्या समुद्रातून आणल्यात ताज्या शिंपल्या आणि तुमचा आशीर्वादाने नाव घेतो संसार आणि परब किचन चाललाय आमचा चांगला जाऊ दे. हे बघा आजची रेसिपी आहे शिंपल्यांचं मालवणी पद्धतीचं शिंपल्यांचं झटपट होणारं सार. आता असे शिंपले भेटतात पहिले डिशीमध्ये गावायचे पहिल्या रेसिपीत मी डिशीतले दाखवले आता झाळी भेटतात त्या झाळीत असतात बांधलेले. हे बघा ह्यो किती काय केलास तरी उघडाचो नाही ह्यो ताजो शिंपलो आणि ह्यो बघा ह्यो उघडो ह्यो शिळो शिंपलो म्हणजे ह्यो खायचो नाही ह्यो टाकून द्यायचो की त्या हे शिळो शिंपलो ह्यो घातलाच तर हरकत नाही पण ग्रेव्हीक आणि भाजीक वेगळो वास येतलो खराब. आणि ह्याच्यात आणखीन खराब शिंपलो म्हणजे कुठचो काय शिंपल्यांमध्ये माती असतात त्यामुळे हे ना 4-5 वेळा पाण्यातून चांगले धुवून घ्यायचे. शिंपल्याची बटाटा घालून रस्सा भाजी. हो आणि ह्याच्यामध्ये उकडायची पद्धत दाखवणार आहे ना वहिनी. गेल्या वेळेला आम्ही भाजी केलेलं ती आम्ही आडाळ्यावर चिरून दाखवलेलं करलव कशी ती त्या दाखवलेलं आणि त्यावेळेस आम्ही साला पण घातलेलं. यावेळेस साला नाही घालणार बटाटो घालून करणार. आता उकडून घ्यायचे तर आपण एक टोप घेऊया. आता टोप तापलो आता ह्याच्यात मी पाणी घालतोय 1 ग्लासच पाणी घेतलंय. तर ह्या पाण्यात आपण हे शिंपले सोडूया. सगळे बघून घेतले ना. बघून घेतले धुवून घेतले. या शिंपल्यांमध्ये पण खूप प्रकार असतात ना. हो मोठे असतात छोटे असतात. काळे शिंपले पाण्यात सोडल्या ना उघडूक लागले तुम्ही कड इलो असत पाण्यात आणि त्याच्यात सोडलास तरी लगेच उकाडतले तरी पण ह्याच्यावर झाकण ठेवूया. एक कड येऊ कोयो अर्क त्याच्यात उतराक होयो. आता मी झाकण ठेवते एक कड चांगलं रटमटान येऊ दे. फेस इलो ना पूर्ण तसंच फेस येता दूध वर येता तसा वर येतला झाकण ठेवलास की पण थयच रवायचा. आता आपण गॅस घालून घेऊया. आता आपण बटाटे घेऊया. 2 बटाटे घेतलंय. बटाटे कशी उकडून घेतलास तरी चालात. बटाटी कधी पण आहे ना अशी कच्ची घातलास ना आणि चटणीत चांगली परतवलास तर तो चटणी त्याका चांगली लागता आणि तो बटाटो पण चांगलो लागता. आणि आधी तुम्ही उकडून घेतलास आणि अशी सोडलास तर त्या चटणीचा एवढा प्रकार त्या बटाट्यात घुसत नाही. झाले आपले बटाटे पण असे बारीक बारीक चिरून घेतले. आता बटाटे झाले टोमॅटो चिरून झाले. आता ह्या शिंपल्यांचा अर्क ना तो सगळं एका बाउलमध्ये काढूया. आता हे सगळे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. बघा सगळे ताजे होते आणि जो नाही उघडलो ना तो समजायचो मातीचो. हे सगळे उघडले आहेत. ह्यो पण उघडलो ह्यो बघा. जो नाही उघडलेलो असता तो मातीचो असता. ह्यो बघा उघडलं सगळे उघडलेत. ह्यो पण जरासं उघडलं ह्यो बघा. आता याच्यातलो आतलो जो गर तो काढून घेऊया. आता एक करलव घेतला. करलवा नाही तर अशा हातीन काढा. या अशा हातीन गर उचललास ना तरी चालत पण करलवलेलेच बरे. ते नखात घुसतात पटकन होतात. आणि हे आता शेवटाक टाकायचे पण याचा पाणी आहे ना तर फोडणीक घालायचा. केवढी मोठी शिंपलीने त्यात केवढूसो जीव एवढूसो. याच्यात राहताना कापल्यावर हीच बाजू अशी ठेवची असता अशी कापलास तर. आता तुम्ही उकडून घेतले. हे शिंपल्यांचा खेळ पण खेळतात माहितीये. हो 8 चल्लस याचे शोपीस बनवतात. कलर द्यायचे. आता काय शाळेत असतात ऍक्टिव्हिटीज तेव्हा हे शिंपले लागतात. त्याच्या धर्मान आम्ही आणून खातो. हे एवढे होते आणि एवढेशे निघाले वा. एक डिश आणली तर एवढे निघाले. चला गॅस पेटवला त्याच्यावर ठेवलं छोटंसं पॅन. आता पॅन तापलो की घालूया फोडणी. आज वाईच कमी तेल घेतल्यात. ह्या नॉनस्टिकच्या भांड्यामध्ये तसा कमीच लागता आणि ती होतच किती कमी. आता ह्यो अर्धो कांदो घेतलाय वाटपातलो उरलेलो आणि त्याच्या
कांदो परतल्यावर मी घालते कढीपत्तो. तेलात घेऊया ढवून. तेल तापलेला ना, कांदो लगेच झालो ब्राऊन. आता एक टॅमॅटो घेतलंय. आता मसाले लागतले ना. आता आपले मालवणी मसालो, गरम मसालो. आता ह्यो आपलो मालवणी मसालो आणि मसाले घालते गॅस करायची बारीक 1.5 चमचो. आता ह्याच्यामध्ये तुम्ही गरम मसालो घातलास तरी चालात, आला लसूण पेस्ट फोडणीत घातलास तरी चालात. पण मी आला लसूण पेस्ट आणि गरम सामान आपल्या मालवणी वाटपमध्ये तव्यातला भाजप वाटप दाखवलेलं तसा वाटलंय म्हणून मी घातलंय नाही. आणि त्या वाटपाची लिंक होई असत ती सुद्धा खाली देतो. मालवणी वाटपाची लिंक होई असत ती सुद्धा खाली देतो. हे काय एक शिंपली बोलतात पण आम्ही मालवणात काय म्हणतो माहिती आहे? काय? खुबे. खुबे. खुबे मोठे असतात. हा, पण ती खाऊची मजाच वेगळी. हे एवढे आणले 2 डिश तरी त्याच्यातनं निघाले किती पाव पण नाही हो. मग ते का घालू तो लागता बटाटो. मग नाही तर ग्रेव्ही दिसूचीच नाही. मग शोधूचे लागतले. आता बटाटो फोडणेकच घालताय की त्या तो शिजाक वयो ते उकडून घेतले ते काय शेवटाक घातलास तरी चालत. पण खरी याची मजा ना, जे पाणी आहे ना अर्क त्याच्या चवीन येतात. त्याचा सार भारी लागतात. जसा आपण कालवाचा सार केलो. हा, त्याची सुद्धा लिंक खाली देते. काल मला कालवा सुद्धा दिसलेली शिंपले घेताना. पण म्हटलंय कालवा पण गावी जी मजा असता ना कालवा खाऊची ती आहे मुंबईत ती लोक प्लॅस्टिकच्या किंवा डब्यातून आणतात. एवढीशीच आणतात. तर ती बावतात लय. उन्हात पण तापतात आणि सांगतात काय ताजी आहेत पण कळतात ती पाणी त्याचा येतात अशावरनं कळतात. मग त्या रेसिपी बघा, मग त्याच्यात तुमका सगळे टिप्स गावतले. ताजी खायची, शिळी खायची. तेलात परतल्या त्याच्यात मालवणी वाटप घालूया आपला. चला घाला. ह्याच्यात आता 4 चमचे आपण वाटप घालून घेऊया. अजूनही तसको लागता गजा. आता वाटप घातला ना आणि पाणी घातला की बटाटे शिजाक वयत. मग झाकण ठेवूया. जसा तेलात परतत जाल तसा वाटपाक कलर सुटत जाता. आधी सफेद दिसता, नंतर वाटता की लाल लाल होतीला. रसो वयो ना, तर ह्या अर्काचा पाणी जर निघाला ना तर आम्ही घेतोय. ह्याचीच खरी मजा. हा, एकदम गाळाचा टाकायचा नाही, थंय माती असता, चरचरीत असता. थोडासा गाळाचा पाणी फेकून द्यायचा. आता गॅस करायची मोठी आणि ठेवायचा झाकण. आता ठेवूया झाकण. बघूया बटाटे शिजले काय. 5 मिनिटं झाली आहेत. कलर भारी इलो. आता थोडी बारीक गॅस करूया. चटणी उडतली अंगावर. आता ह्याच्यात घालूया कालवा आणि कोकम. आता ही जी कालवा होत किती वाटी भरली आहे ती बघा. ह्याच्यात आता शिंपले बघा केवढेशे झाले आहेत ते. पण ह्याच्यात पाणी घातलं ना त्याचा वाद छान इलो. खूप मोठी वाटी शिंपले घातले, वाटी भर अगदी. आणि आता 4-5 कोकमा टाकलंय. कोकमा टॅमॅटो घातलास तरी कोकमा ही लागतातच मालवणी लोकांका. कलर भारी इलो आणि त्या ह्याचो सुगंध पण छान सुटलो शिंपल्याच्या अर्काचो. आता घालून घेऊया मीठ. मीठ बेताचाच घालतंय. शिंपल्यांका थोडा मीठ असता आणि आपल्या कालवांमध्ये पण मीठ असता की त्या समुद्राच्या पाण्यात मीठ भरपूर असता, म्हणून ह्याच्यात मीठ जरा हातचा राखून घालायचा. जुनी माणसं पण म्हणतात पालेभाजीत पण मीठ हातचा राखून घालायचा. ताकी ते आता आमकी तुका सांगितलं. मेथीच्या भाजीत घालूया कोथिंबीर. शिजला. आता गॅस घालून घेऊया. पण कोथिंबीर वरून घातल्यावर पहिला ठेवायचा झाकण. त्याचा सुगंध छान येतात आणि गॅस घालून घ्यायची. मस्त असं सुगंध येता. नॉनव्हेजच्या दिवशी असं सुगंध कधी बसतो आणि कधी खातो. पण शिंपले दिसतात भले 4 असांदे. ही बघा इली बघा. असं हे शिंपलीचं थपथपीत असं रस्सो तुम्ही नक्की करा. आणि काय करा, परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण बाजारात जावा आणि घेऊन यावा. ह्यावेळी तर नक्की बुधवारी नाहीतर शुक्रवारी नाहीतर रविवारी नाहीतर तुम्ही कोणत्या वारात खा. आणि गावले ना तर यावा घेऊन, मुद्दाम घेऊन यावा. आमची रेसिपी बघून करू. हा, आणि नक्की सांगा कसे झाले. आणि परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा, खात राहा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन बघत राहा. धन्यवाद.